सन्माननीय काशीजी, नाबार्डचे प्रतिनिधी उपस्थित असलेले आणि आमचे सहकारी संचालक, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि माझे सर्व तरुण मित्र, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने आयोजित भव्य असा बचत गटांचा मेळावा प्रदर्शन दरवर्षी आपण या निमित्ताने बरोबर. माझ्या अगोदर सगळ्या जणांनी आपल्याला महत्वाची व तांत्रिक माहिती आपल्याला इथे समोर दिलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँक आपल्यासाठी काय करू इच्छिते आणि ते शब्दापलीकडे जाऊन कृतीकृत करून दाखवण्याचं काम आम्ही या प्रदर्शनाच्या निमित्ताने आम्ही करतो. मी काही जास्त तांत्रिक माहिती देणार नाही किंवा जास्त पुरा जाणार नाही, पण एक मला इथे प्रदर्शन ज्या काही भगिनी मागे उभ्या आहेत त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी प्रत्येक स्टॉलमध्ये जे उभे आहेत, आपण हे प्रदर्शन का करवलं आहे जेणेकरून आपल्याला इथे बाजारपेठ उपलब्ध झाली पाहिजे. आलेला ग्राहक हा फक्त एकदा नाही, परत एकदा किंवा परत परत आपल्या इकडे यावा किंवा आपल्या संपर्कात येऊन हा माल तो आपल्या आपल्या पद्धतीने मागत राहावा या दृष्टिकोनातून आपण ह्या प्रदर्शनाकडे पाहू. जेव्हा आपण इथे फिरत असताना जेव्हा ग्राहक म्हणून आपण इथे फिरतो तेव्हा स्टॉलच्या त्यामागे बसलेल्या जे विक्रेते आहेत त्या सगळ्या भगिनींना, मान्यवरांना किंवा माझ्या बंधूंना मी विनंती करेन की येणारा जो ग्राहक आहे त्याच्याशी थोडं बोलायला शिकायला, त्याला थोडी माहिती देण्याच्या निमित्ताने ते कुठून आलेले आहेत, ते काय व्यवसाय करतात. उदाहरण ते मुंबईवरून आले असतील, पुण्यावरून आले असतील तर नेमकं मुंबईमध्ये काय करतात, हा जे काय तुम्ही विकत आहात तुम्हाला तिथे अशा पद्धतीचा स्टॉल किंवा अशा पद्धतीची मागणी तिथे काय आहे का, आणि मग त्या दृष्टिकोनातून तुम्ही त्यांच्याबरोबर काही संपर्कात राहू शकता का, याही बाबतीमध्ये तुम्ही त्यांच्याबरोबर संवाद साधला पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करेन. कारण का नुसतं आम्ही इथे स्टॉल लावलात, तुम्ही इथे 3 दिवस काढलात आणि मग आपण स्टॉल आपण बंद केलात, घरी गेलात, इथपर्यंत हा विषय करू नका. थोडा व्यावसायिक दृष्टिकोनातून असा विचार करा की आलेला जो काही व्यक्ती आहे, जो काही ग्राहक आहे त्याच्याबरोबर तुम्ही 365 दिवस व्यवसाय कसा करू शकता त्यावर थोडा तुम्ही सगळ्या जणांनी लक्ष घालून त्याच्याशी संवाद साधला पाहिजे, त्याच्याशी बोललं पाहिजे. खूप तोच हेतू मला असं वाटतं आमच्या नाबार्डचा आणि आमच्या लोकांचा. कारण का नुसतं 3 दिवसाचा फक्त प्रदर्शन करून थांबवायचं नाहीये. उदाहरण कोण मुंबईचा कुठला व्यावसायिक आहे, मला एवढं माहिती आहे की हे जे काही तुम्ही इथे विकतात त्याच्या बाहेरच्या बाजारपेठामध्ये प्रचंड त्याच्याबद्दल मागणी आणि डिमांड आहे. कदाचित आपल्याला जिल्ह्यामध्ये राहून, गावामध्ये राहून आपल्याला बाहेरचं जग कितपत आपल्याला माहिती पडतं ह्याला लिमिटेशन आहेत. पण मला आठवतं मी काही वर्षा अगोदर मी मुंबईमध्ये लालबाग परळमध्ये आंबा महोत्सव घेतलेला आणि मुंबईमध्ये आंबा महोत्सव घेतल्यानंतर मला 2 दिवस झाले, 3 दिवस झाले विक्रेत जात नव्हते आम्ही. मग मी नेमकं आजूबाजूला विचारलं काय नेमकं आहे, तर त्यांनी मला सांगितलं की साहेब हेच एक्झिबिशन किंवा हेच प्रदर्शन अगर तुम्ही अमराठी भागामध्ये अगर बोरवली घाटकोपरमध्ये अगर केलं असतं तर अमराठी लोकांमध्ये आपल्या बाजारपेठेची जास्त मागणी आहे. ह्या व्यावसायिक दृष्टिकोनातून तुम्ही ह्या गोष्टी इकडे पाहिलं पाहिजे. जेव्हा आलेला ग्राहक आहे, आपण तो आता चाकरमानी मोठ्या प्रमाणामध्ये येणार आणि ह्या वर्षी तर मोठ्या प्रमाणामध्ये येईल. आत्ताच मी देवगड मार्गे, मिठभाव मार्गे इथे आलो, सगळेचे सगळे हॉटेल फुल आहे, सगळेचे सगळे मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर आले. 2-2.5 वर्षानंतर जसं काय म्हणजे काय शाळा सुटल्यानंतर मुलं बाहेर पळतात तसे आपण सगळेजण घराच्या बाहेर पळालो आणि ह्या वर्षी तर मोठ्या प्रमाणामध्ये होणार. आणि त्याचबरोबर होताना डाळमध्ये तडका लावणं म्हणजे आमची सभा भारतीय जनता पक्षाची होते. तिथे 50 ते 25 हजार लोक असेच जमणार आहे. म्हणजे तेही लोक दर्शनाच्या निमित्ताने इथे येणार आहे. म्हणजे आलेला जो व्यक्ती जो तुमच्या स्टॉलकडे आहे तो नुसतं तुम्ही त्याच्याकडे न विकता त्याच्याशी बोललं पाहिजे, संवाद साधला पाहिजे, थोडी त्याची माहिती काढली पाहिजे. आणि मग बाबा उदाहरण तुम्ही ह्या ज्या काही बॅग विकतात, काही ब्लँकेट, काही दुसरे चांगले ते चांगले प्रोडक्ट विकतात, तुम्हाला मुंबईमध्ये आम्ही ह्याचा सप्लाय करू शकतो का, तुम्हाला दुसरीकडे कुठे पाठवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही आम्हाला मदत करू शकता का,
अशा पद्धतीचा संवाद तुम्ही त्यांच्याबरोबर साधलात तर 3 दिवसाच्या पलीकडे पण जाऊन तुम्ही हा व्यवसाय करू शकता, अशी एक छोटीशी सूचना मला तुम्हाला ह्या निमित्ताने द्यायची आहे. कारण का आमच्या अजयजींनी जे काय सांगितलं की बाबा तुम्ही म्हणजे कमी बोलता किंवा थोडा उद्दिष्टात आहे की तुम्ही जास्त बोलावं, ह्याला कदाचित हे डोळ्यावर थोडा थांबवणं गोष्टी है ना. म्हणून आम्हाला बोलणं शिकणं हे काय विषय नाही. कोकणातला म्हणून उगाच आम्हाला फणस बिणस बोलत नाही, ते आम्हाला ते बघून उपमा दिलेली आहे ती. म्हणजे आतमधला भाग पर्यंत ठीक आहे, बाहेरचा भाग दाखवायला लागलो तर मग ते अवघड विचार. मग बोलणं हा आपला कळलं, पण बोलणं पण तुम्ही व्यवसायिक दृष्टिकोनातून आलेल्या ग्राहकांशी थोडं बोलायला शिकलात, बोललात, थांबवलं आणि मग त्याला ज्याला आपण कन्वर्ट करतो म्हणून ते आपल्या ग्राहकाला 365 दिवस तुम्ही कसं तुम्हाला बांधून देऊ शकता, त्या दृष्टिकोनातून जरा तुम्ही प्रयत्न करावेत अशी विनंती मी तुम्हाला ह्या निमित्ताने करेन. परत एकदा आमच्या जिल्हा बँक आणि आमच्या सगळे संचालक बोर्ड आणि नाबार्ड यांनी जी मान्यता दिली त्याच्यामुळे हे मोठं भव्य असं प्रदर्शन आपण करू शकतो. सन्मान्य राणे साहेबांचं हेच स्वप्न होतं तेव्हा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बचत गटांना बाजारपेठ कशी मिळाली पाहिजे आणि बाजारपेठाच्या माध्यमातून आमच्या माता भगिनींच्या म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोनातून वाढ कशी झाली पाहिजे आणि त्याची वाढ झाली तर जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नामध्ये निश्चित पद्धतीने वाढ होईल. हे स्वप्न राणे साहेबांनी जे पाहिलंय ते आमच्या जिल्हा बँक अतिशय योग्य पद्धतीने पूर्ण करत आहे. यासाठी त्या सगळ्या जणांना मी मनापासून आपल्याला शुभेच्छा आणि अभिनंदन करतो आणि परत एकदा जे विक्रेते आहेत सगळ्यांनी मनापासून शुभेच्छा देतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.